मंडळी, माझं नाव जितेश मनोहर पाटील. तुमचं स्वागत करत आहे आपल्या मराठी चॅनल फिश फूडीवर. आज आपण बनवणार आहोत मटण आणि वडे. मटण आणि वडे हे आपण अलिबागच्या स्टाईलने बनवणार आहोत, कारण आमची आई अलिबागची आहे, त्यामुळे आम्ही आज अलिबागच्या पद्धतीने मटण आणि वडे बनवणार आहोत. तर चला आपण बघूया. आपण पाऊण किलो मटण घेतलेलं आहे, ते चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण सगळे मसाले लावून त्याला 15 मिनिटं मॅरिनेट करायला ठेवून देऊया. तर त्यासाठी आपण आता त्याच्यामध्ये मसाले घालत आहोत. तर 2 चमचे आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा हळद, 1 मोठा चमचा गरम मसाला, 5 चमचे आपला घरगुती लाल मसाला आणि चिमूटभर हिंग. आता आपण याला चांगला मिक्स करून 15 ते 20 मिनिटं आपण याला मॅरिनेट करायला ठेवून देऊया. आता हे चांगलं मसाले मिक्स करून झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये मीठ, आणि 1 चमचा तेल हे टाकून आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्याला 15 ते 20 मिनिटं मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. आता आपण मटण मॅरिनेट करायला ठेवलं आहे, तर तोपर्यंत आपण आता वड्याचं जे पीठ आहे ते भिजून घेऊया. तर वडे बनवण्यासाठी आपल्याला 2 वाटी तांदळाचे पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धा वाटी बेसन, 2 चमचे धने जिरे पावडर, 1 चमचा मेथी पावडर, मीठ चवीनुसार हे आपलं साहित्य असणार आहे. आणि हे सगळं आता आपण गरम पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण हे चांगलं मळून घेऊया. आता आपलं वड्याचं पीठ मळून झालेलं आहे आणि आता आपण त्याला ह्याला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण मटण फोडणीला घालूया. तर आपण आता कुकर गॅसवर ठेवला आहे. चांगला गरम झाला की त्याच्यामध्ये आपण 1 वाटी मोठी तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यावर आपण कांदा घालून घेऊया. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपण त्याला शिजून घेऊया. तर कांदा लाल झालेला आहे. आपण याच्यामध्ये 4 मीडियम साईजचे कांदे वापरले होते आणि आता आपण याच्यामध्ये जी बकऱ्याची चरबी आहे ती टाकून घेऊ आणि चांगली 2-1 मिनिटं परतून घेऊया. चरबीमध्ये तेल असतं, त्याच्यामुळे आपण ती पहिलीच घालून घेऊया आणि ती चांगली तेलावर मिक्स करून आपण 2 मिनिटं चांगली शिजत ठेवू. तर आपण आता मटण जे आहे ते फोडणीला घालून घेऊया. चांगलं याला मिक्स करून घेऊया कांद्याबरोबर. तर आपण कलरसाठी आपण याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर यूज करूया थोडीशी आणि ती चांगली मिक्स करून आता आपण याला चांगलं शिजायला ठेवूया. तर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी मटण जेवढं बुडेल तेवढं आपण पाणी घालून घेऊया. बघा, मटण जेवढं बुडतंय तेवढंच आपण पाणी घालून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून मोठ्या गॅसवर आपण 7 शिट्ट्या काढून घेऊया. मग आपलं मटण रेडी होऊन जाईल. तर आपण आता वडे बनवून घेऊया. वडे बनवण्यासाठी पहिले आपण कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेऊया. तर जे वड्याचं पीठ आहे ते चांगलं एकदम मळून घेऊया आणि त्याचे गोळे करून घेऊया. आपण असे सगळे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण वडे करून घेऊया. तर त्यासाठी आपण पिशवी घेतली आहे. पिशवीवर थोडं पाणी लावून ते चांगलं असं
थापून घेऊया आणि त्याला एक मध्ये होल पाडून घेऊया आणि हातावर उचलून आपण कढईमध्ये सोडून घेऊ. आता बघा वडा कसा फुगलेला आहे. आता आपण त्याला उलटा करून परत एकदा तळून घेऊया. आपण कढईमध्ये सोडून घेऊ. वडा कसा फुगलेला आहे. आता आपण त्याला उलटा करून परत एक तर वडे आपले चांगले तयार झालेले आहेत. आता आपण मटण बघूया शिजलं का. आपल्या 7 शिट्ट्या झाल्या होत्या आणि आपण आता त्याला थंड करून ठेवला होता. आता आपण त्याला उघडून बघूया की केवढा शिजला आहे ते आणि कसं झालं आहे ते. बघा मस्तपैकी एकदम लाल भडक आणि चांगली तरी आलेली आहे आणि मटण पण शिजलं असेल. बघूया मटण शिजलं आहे काय. तर नळीवाला पीस जो आहे तो आपण काढून घेऊ. हा बघा आणि आपण चमच्याच्या साहाय्याने त्याला बघूया शिजलं आहे का. बघा मस्तपैकी शिजलेलं आहे. हाडापासून वेगळं होत आहे मांस. तर चांगलं शिजलेलं आहे बघा. तर याच्यामध्ये आपण कांद्या खोबऱ्याचं जे वाटण आहे ते घालून घेऊया. आपण कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं आणि ते चांगलं भाजून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. ते आपण याच्यामध्ये टाकून आणि याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला आणि चवीपुरता मीठ. आपण पहिलं मीठ टाकलं होतं. आम्ही एकदा तर मीठ चेक करून बघितलं तर थोडं मीठ कमी आहे. तर तुमच्या चवीपुरता तुम्ही मीठ घालून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून त्याला 5 मिनटं मोठ्या गॅसवर ठेवून देऊया एक चांगला उकळ येईपर्यंत. आता आपलं चांगलं मटण शिजलं आहे. तर आपण बघूया मस्तपैकी शिजलेलं आहे. त्याला बघा मस्त तवंग आलेला आहे. आता आपण त्याला खाण्यासाठी घेऊया. तर बघा आपली वडे आणि मटणची डिश रेडी झालेली आहे. तर या तुम्ही पण जेवायला आमच्यासोबत. आणि ही डिश तुम्हाला आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.